अपडेट और खबरों के लिए टीवी वन इंडिया को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें। तो दिस प्रेस कॉन्फ्रेंस एज प्रील्यूड टू 68 नेशनल टाउन एंड कंट्री प्लानर्स कांग्रेस व्हिच इज बीइंग हेल्ड इन नवी मुंबई ड्यूरिंग 11 टू 13th ऑफ जनवरी एट सिडको एग्जीबिशन सेंटर। ब्रीफली आई विल टेल यू अबाउट इंस्टीट्यूट ऑफ टाउन प्लान्स इंडिया। दिस इंस्टीट्यूट वॉज एस्टेब्लिश्ड इन 1951। दैट टाइम द कंट्री हैज ओनली 14 टाउन प्लानर्स, क्वालिफाइड टाउन प्लानर्स। दे टुक द इनिशिएटिव एंड फॉर्म एन एसोसिएशन ऑफ टाउन प्लानर्स एंड सब्सिक्वेंटली on the lines of Royal Institute of Town Planner, London, it was converted to Institute of Town Planners India. Today, more than 6,000 town planners, qualified town planners, are members of this institute. And every year, we organize various activities to promote the profession of town planning, and we propagate town planning education in the country. For that, we suggest, we have collaboration with All India Council of Technical Education, and they have constituted a board of town and country planning education, and we help them out as far as the town planning education is concerned. Today in India, we have 26 schools or institutions which impart town education in the field of town planning by various names. This institute has 24 regional chapters. Most of them are established in the state capitals, and Maharashtra is fortunate to have two regional chapters, one as Maharashtra Regional Chapter Nagpur and one Maharashtra Regional Chapter Mumbai. The reason for organizing this 68th Congress in Mumbai is that our Maharashtra Regional Chapter Mumbai is completing 50 years of its establishment. Once we proposed to organize this conference at Mumbai, various agencies supported us and they agreed to co-sponsor this activity in Navi Mumbai. Briefly, I will tell you what will be the program for 2 days of technical session, and third day will be for the field visits of all the delegates. And before I move for to the program of the event, I would like to share with you that almost 160 delegates have registered from other parts of the country, including the states of Andhra Pradesh, Delhi, Tamil Nadu, Rajasthan, Gujarat, Odisha, West Bengal, UP, Meghalaya, UP, Uttar Pradesh, Madhya Pradesh, Chhattisgarh, and so on. Almost all the states are being represented here, besides the local state of Maharashtra. And our local chapter have registered almost 200 delegates of Maharashtra to participate in this conference. The inauguration will be held on 11 January. The theme for the Congress is National Missions. As you all know, the Government of India has initiated various missions for the urban areas of the country, like Smart City Mission, Amrut, Housing for All, Hirdey for Heritage Conservation, etc., and of course the Swachh Bharat Mission. So we, on this forum, we will deliberate on the implementation of various missions in different parts of the country, and we will formulate the recommendation that what are the best practices and where we are lacking and what is required to be improved the implementation of these missions. Saturday 11 January, the inaugural
function will start at 10 o'clock. Shri Aditya Thakre, Honorable Minister for Environment, Tourism and Protocol, Government of Maharashtra, is most likely to inaugurate this inaugural function, inaugurate this conference. And Mr. Lokesh Chandra, IAS Vice Chairman and Managing Director, CIDCO, he will be guest of honor, and he will also inaugurate the exhibition which is being organized simultaneously at the same place. The first technical session will be tomorrow, National Missions, Spatial Planning and Implementation Initiative. We have three eminent speakers, all of them from Delhi. Two of them are Dr. P.S.N. Rao, he is Director of School of Planning, Delhi. Mr. S. Surendra, he is Chief Planner, Town and Country Planning Organization, Ministry of Housing and Urban Affairs, Government of India, Delhi. And Dr. Ashok Kumar, he is also from School of Planning, Delhi. The next technical session will be on urban and regional planning and development strategies. We have three speakers in this session. One, Professor Chetan Vaidya, he is former director of SPA Delhi, and presently he is working as advisor for Smart City Mission. Then Madam Uma, she is Chief of Planning Division, MMRDA, Mumbai. And Professor Joyce Sen, he is Head, Architecture and Regional Planning Department, IIT Kharagpur, West Bengal. Then on day two, we will have three technical sessions starting from 9:30 in the morning. First technical session on 12th will be Spatial Planning and Sustainable Development Goals, commonly called as SDG. In this session, we have three speakers. Professor Dr. N. Sridharan, he is Director of School of Planning, Bhopal, Madhya Pradesh. Ms. Anumita Roy Chaudhary, she is Executive Director, Center for Science and Environment, New Delhi. And Professor Dr. Meenakshi Dhote, she is Head of Environment Planning, School of Planning and Architecture, New Delhi. Next technical session on day two will be Urban and Regional Governance, how the local bodies are required to implement these mission. So we have invited Dr. P.K. Mohanty, he is former Chief Secretary, Government of Andhra Pradesh, combined on Andhra Pradesh, and three speakers will be Professor Matthew Idikula, Azim Premji University, Bangalore, Professor Tathagat Chatterjee, he is from Xavier's University, Bhubaneswar, and Professor K.K. Pandey, he is Professor of Urban Management in Indian Institute of Public Administration, Government of India, New Delhi. Last technical session is on local theme. We call it a local theme because this theme has been decided by our local chapter in consultation with officials of Government of Maharashtra. Spatial implication of seaports, airports and transportation corridors in metropolitan region. And the speakers during this session will be S. Vijay Kumar. He is Chief Transport Planner with CIDCO, Mumbai. Professor Sanjay Gupta, he is Transport Planner, Professor in Transport Planning, School of Planning and Architecture, Delhi, and Professor Dr. Sevaram. So these are all about the technical session, and I would like to share with you that for this conference, 41 technical papers were received by us, out of which 15 has been selected for the presentation during the conference. Besides this, the ITPI every year gives away the awards to the best students
among various recognized schools in the country. For post-graduation, Professor B.N. Prasad National Best Thesis Award. For this, we received 27 entries from various 26 recognized schools in India, out of which 19 students presented their work in front of the jury constituted by Institute of Town Planners, and 3 best prizes have been selected. First prize comprised of ₹30,000, and this is cash award of ₹30,000 and certificate of merit. Second prize consists of ₹20,000 and certificate of merit, and third prize is ₹10,000 and certificate of merit. For undergraduate course, we give one award as Dr. D.S. Meshnam National Best Thesis Award. For undergraduate students, we received 6 entries from the schools, and 5 contestants presented their work before the jury, and 1 was selected, for which award will be given during the valedictory session. When we started in the year 1951, as said by my colleague, there was no school of planning and architecture in India. All the persons, those who are practicing as a planner, ते सर्व फॉरेनमध्ये शिकून आलेले होते आणि फक्त 10 किंवा 15 होते. त्याच्यानंतर आम्ही काय केलं, वी हॅव टेकन अ कॉन्शियस डिसिजन टू स्टार्ट द स्कूल ऑफ प्लॅनिंग इन इंडिया सो दॅट ऑल द पीपल शुड नॉट गो अब्रॉड अँड कम बॅक अँड ब्रिंग देअर टेक्नॉलॉजी ओवर हियर, बिकॉज वी हॅव गॉट अवर इंडिजिनियस प्लॅनिंग विच इज ऑल्सो नॉट देअर सिन्स दिस इयर ऑर अबाउट 100 years बॅक, बट वी हॅव गॉट द हिस्ट्री ऑफ द 5000 years वेन द प्लॅनिंग वॉज ऑल्सो बिंग प्रॅक्टिस इन युअर कंट्री. But that indigenous planning we have forgotten totally, and we are only harping and depending on the person, those who are qualified abroad. So definitely they will bring their technology, their methodology, which we are practicing during the British era. So since 1951, we are teaching the subjects, we are very, very relevant with the Indian planning. And त्या आम्ही start केलेले आहेत since 1951. आणि टुडे सध्याच्या परिस्थितीमध्ये 26 स्कूल्स ऑफ प्लॅनिंग अँड आर्किटेक्चर आहेत इंडियामध्ये जे टाऊन प्लॅनिंगचे एज्युकेशन देतात. जेव्हा कधी आपण मास्टर प्लॅन किंवा डेव्हलपमेंट प्लॅन बनवतो तेव्हा आमची एक फ्रेम असते, 2 फ्रेम्स असतात. पहिली फ्रेम असते की टोटल पॉप्युलेशन 20 वर्षानंतर किती होणार आहे, आणि त्याच्या अनुषंगामध्ये आम्ही किती लँड आपल्याला लागणार आहे ते आम्ही डिसाईड करतो. ह्या 2 मेन गोष्टी असतात. आता जी पॉप्युलेशन आहे आपल्या याच्यामध्ये, मला जर नवी मुंबईमध्ये येऊन सेटल असायचं व्हायचं असेल तर मला काही तुमचा परवाना पाहिजे नाही गव्हर्नमेंटकडनं. एनीबडी कॅन कम अँड सेटल. सो दॅट मायग्रेशन आस्पेक्ट विच इज इन्क्रीजिंग डे बाय डे, दॅट मायग्रेशन आस्पेक्ट इज रिक्वायर्ड टू बी टेकन इन टू द कन्सिडरेशन. जसं फॉर एक्झाम्पल वी हॅव प्लॅन ए चंदीगड सिटी. वेन वी प्लॅन दॅट चंदीगड सिटी इट वॉज ओनली फॉर द 5 लॅक पॉप्युलेशन. पण त्या सिटीमध्ये आजच्या स्टेटमध्ये मोर दॅन 15 लॅक पॉप्युलेशन इज सेटलिंग. जेव्हा 5 लाखाकरता प्लॅन करता 15 लाख लोकं सेटल होतात तर डेफिनेटली कंजेशन विल बी देअर. व्हॉट एवर इन्फ्रास्ट्रक्चर आय हॅव प्लॅन फॉर द 5 लॅक पॉप्युलेशन इट इज रिक्वायर्ड टू बी शेअर्ड बाय द 15 लॅक पॉप्युलेशन, दॅट इन्फ्रास्ट्रक्चर इज फॉलिंग शॉर्ट. सो आपल्याला एक ठोस हे आपल्याला डिसिजन घ्यावं लागेल की दॅट इमिग्रेशन इज रिक्वायर्ड टू बी स्टॉप. हाऊ डू वी स्टॉप? कारण जे लोकं जिथनं येतात तिथे जर आम्ही त्याच सुखसोयी दिल्यात तर लोकं येणार नाहीत. दॅट इज व्हॉट अवर प्रायोरिटी इज. अँड त्या अनुषंगामध्ये आम्ही इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट ऑफ स्मॉल अँड मिडियम टाऊन म्हणून स्कीम स्टार्ट केलेली आहे. त्याच्यानंतर अजून बऱ्याचशा स्कीम्स आपल्याला आलेल्या आहेत, पण त्या स्कीम राबवताना काय होतं, अजून पॉप्युलेशन तिथे येतं आणि त्याच्यामुळे आपल्याला ज्या इन्फ्रास्ट्रक्चर त्या दॅट फॉल शॉर्ट्स. आणि त्याच्यामुळे तुम्ही आता जे म्हणताय की आपण याच्याकरता प्लॅन केलं होतं आणि आता ते रस्ते म्हणजे भयंकर ट्रॅफिक त्याच्यामध्ये आली, सो दॅट इज व्हॉट इज रिक्वायर्ड टू बी प्लॅन्ड अँड ॲड्रेस. त्याच्याकरता आम्ही दिल्लीमध्ये काय केलेलं होतं, वी हॅव आयडेंटिफाईड द रिंग टाउन्स. त्या रिंग टाउन्समध्ये जी पॉप्युलेशन मायग्रेशन टेक प्लेस करते त्याच्यामध्ये त्यांना सेटल करायचं, सो दे डिड नॉट कम टू दी दिल्ली ॲट ऑल. सो दॅट वे वी हॅव टू रिअली आयडेंटिफाय द टाउन्स वेअर दिस मायग्रेटेड पॉप्युलेशन कॅन बी सेटल. सो दॅट इंडियन पॉलिटिकल सिनॅरिओमध्ये सुद्धा पॉसिबल आहे, प्रोव्हाइडेड वी हॅव गॉट द पॉलिटिकल acumen, political will and administrative acumen. That is what is required. Sir, सध्या काही महिन्यांपूर्वी मोठा महापूर आला होता पश्चिम महाराष्ट्रामध्ये,
आमच्यामध्ये काही शहरंही होती, त्याच्यामध्ये आपण बघितलं की गावाच्या म्हणजे मूळ कोल्हापूर म्हणा सांगली सातारा तो भाग आहे, मूळ शहर गाव राहिलं आणि गावाच्या बाहेर जे डेव्हलपमेंट झाली होती त्या डेव्हलपमेंटमुळे पाणी जाण्यासाठी त्यांना जागाच भेटली नाही. मग हे डेव्हलपमेंट आपण करतोय परंतु पाणी साचणे आणि महापूर किंवा भूकंप या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी डेव्हलपमेंट त्या अनुषंगाने होत नाही आहे, यावर तुम्ही काय सांगाल? म्हणजे येणाऱ्या भविष्यामध्ये काहीतरी याच्यामध्ये फरक बघायला भेटेल का? या अनुषंगामध्ये आपल्याला एवढंच सांगायचं आहे आम्हाला की रेझिलियंट सिटी म्हणून एक स्कीम येते आहे, त्या सिटीमध्ये रेझिलियन्स आपल्याला प्रोव्हाइड करायचं आहे, ज्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी तुम्ही बघताय त्याच्यामुळे वी कॅन रिअली स्टॉप इट. फॉर एक्झाम्पल ड्रेनेजचं आता तुम्ही जे म्हणता पाणी आलं ड्रेनेजमध्ये कारण त्याला बाहेर जाण्याकरता काही आहे नाही, आउटलेट नसल्यामुळे ते पाणी तिथं साचतं. द मुमेंट वी प्रोव्हाइड दॅट आउटलेट ते पाणी साचणार नाही. बट व्हाय इट इज साचिंग? कारण त्याच्या ज्या लो लाईंग एरियामध्ये जे डेव्हलपमेंट होते आहे अनऑथॉराइज किंवा ऑथॉराइज मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही आहे, आणि त्याच्यामुळे ते पाणी स्टॉप होतं. तर इफ यू डोंट प्रोव्हाइड दॅट पर्टिक्युलर थिंग दॅट डेव्हलपमेंट इन द लो लाईंग एरियाज ही परिस्थिती उत्पन्न होणार नाही आहे. तर वी हॅव टू रिअली प्लॅन लाईक दॅट. सेकंडली जर आपण प्लॅनिंग पाणी स्टॉप केलं तर देन व्हॉट हॅपन्स ॲक्च्युअली वी रिक्वायर अ वॉटर ऑल्सो, वी अलाव ऑल द वॉटर टू गो टू द सी अँड देन इन द समर वी फाईंड दॅट देर इज शॉर्टेज ऑफ द वॉटर. सो व्हॉट डू वी डू? वी हॅव टू रिअली कन्स्ट्रक्ट द चेक डॅम्स अँड ऑल दिस थिंग सो दॅट वॉटर कॅन पर्क्युलेट इन साईड दी लँड अँड दॅट वॉटर लेवल कॅन राईज, देन ओनली द शॉर्टेज ऑफ वॉटर विल नॉट बी देअर. सो देर आर टू आस्पेक्ट फॉर दॅट. फर्स्ट टू नॉट टू अलाव द वॉटर टू गो बट ॲट द सेम टाईम अलाव द वॉटर टू पर्क्युलेट अंडर द ग्राउंड. हाऊ डू वी डू दॅट? दॅट कॅन बी अचीव्ह ओनली बाय द चेकिंग ऑफ द कन्स्ट्रक्शन ऑफ द चेक डॅम्स अँड दिस वी हॅव डन. आम्ही एक टाउनशिप तिथे केलेली आहे पांडेचेरीच्या बाजूला अरबिंदो म्हणून, त्या टाउनशिपमध्ये व्हेन वी प्लॅन फॉर दॅट देअर वॉज नॉट इवन अ सिंगल ग्रास ऑफ द ब्लेड वॉज ग्रोईंग देअर. बट इफ यू गो टुडे इट इज टोटली फॉरेस्टेड, टोटली फॉरेस्टेड. हाऊ डू यू अचीव दॅट? थ्रू द चेक डॅम्स ओनली, थ्रू द चेक डॅम्स ओनली अँड दॅट इज पॉसिबल. किंवा वॉटर हार्वेस्टिंगमुळे दॅट कॅन बी डन, दॅट्स ऑल अँड दॅट इज व्हॉट इज रिक्वायर्ड टू बी डन. आणि आम्ही बिल्डिंग बायलॉजमध्ये वॉटर हार्वेस्टिंग आणतो आहे, आता कंपल्सरी केलेलं आहे, दॅट इज व्हॉट इज रिक्वायर्ड टू बी डन. तर आपल्याला काही हार्ड डिसिजन्स घ्यावे लागतील. ॲज फार ॲज द लँड रिक्वायरमेंट इज कन्सर्न वी कॅनॉट अवॉइड द लँड बिकॉज पॉप्युलेशन इज इन्क्रीझिंग, सो वी मस्ट हॅव द लँड. नऊ त्याच्यामध्ये जी फर्टाईल लँड आहे ती आपल्याला अवॉइड करायला पाहिजे, त्याच्यामध्ये आपण अर्बन डेव्हलपमेंट करायला नको. बट देन देर इज अनदर आस्पेक्ट टू दॅट, द डेव्हलपमेंट अर्बन डेव्हलपमेंट हॅज टू बी कंटिन्युअस. आता तुम्हाला एक पॉकेट मी 15 किलोमीटरवर दिलं आणि दुसरे पॉकेट तुमच्या बाजूला दिलं तर 15 किलोमीटरवर तुम्हाला पेट्रोलमध्ये जाळावं लागणार आहे, तर त्याच्यामुळे दॅट ॲडिशनल कॉस्ट विल बी देअर. सो देन यू हॅव टू टेक अ कॉन्शियस डिसिजन विच इज मोर इकॉनॉमिकल. दॅट डिसिजन इज रिक्वायर्ड टू बी टेकन. कारण मधामध्ये जर फर्टाईल लँड आली 10 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये मग तुम्ही काय करणार आहे? सो यू हॅव टू रिअली सी नॉट ओनली द इन वन डायरेक्शन, यू हॅव टू टेक अ कॉन्शियस डिसिजन बाय टेकिंग इन टू द कन्सिडरेशन व्हेरियस आस्पेक्ट ॲज फार द डेव्हलपमेंट इज कन्सर्न. साहेब, एक नोव्हेंबरमध्ये होणार आहे कॉन्फरन्स, सिडकोने एक निर्णय घेतलाय की रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा जो एरिया आहे तो रेसिडेन्शियल प्रोजेक्टसाठी ते लोक विचार करत आहेत किंवा तसं ते करणार आहेत, तर ते कितपत योग्य आहे? कारण की रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा जो एरिया आहे जो पार्किंगसाठी सध्या आहे रिझर्व, दी नॅशनल कॉन्शन्सेस इज ऑन द TOD ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट आणि नॉट ओनली इन इंडिया अब्रॉड ऑल्सो दिस पर्टिक्युलर कॉन्सेप्ट इज बीन प्रॅक्टिस्ड. TOD ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट याचा अर्थ असा आहे की जिथे आपल्या ट्रान्झिट आहेत त्याच्या आजूबाजूलाच रेसिडेन्शियल अकोमोडेशन प्रोव्हाइड केलं तर आपण जो वेळ ट्रान्झिट करता म्हणजे मला इथून जर मुंबईला जायचं असलं आज मी गेलो 1.5 तास लागला मला, सो हॅड दॅट फॅसिलिटी बीन प्रोव्हाइडेड नियर टू द ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट परहॅप्स टाईम विल बी सेव्ड, पेट्रोल विल बी सेव्ड अँड इट विल बी इकॉनॉमिकल. तर त्याच्यामुळे थ्रूआउट इंडिया इट इज बीइंग प्लॅन्ड बट ॲट द सेम टाईम यू हॅव टू रिअली टेक अ डिसिजन वेदर इट इज पॉसिबल ऑर नॉट, अँड पॉसिबल नसलं तर आपण कशामध्ये आपण ते पॉसिबल करू शकतो, दॅट इज व्हॉट इज रिक्वायर्ड टू बी टेकन अ कॉन्शियस डिसिजन. येस, राईट राईट. पण दॅट इज नॉट इम्प्लिमेंटेड बाय द अथॉरिटीज प्रॉपरली. आता हिंजवडीचं एक उदाहरण आपण घेऊ शकतो की
की वॉक टू वर्क म्हणून आपण तिकडे डेव्हलप केलं आहे. हिंजवडे आय टी पार्क त्याच्या बाजूला रेसिडेन्शियल्स असावेत, त्या लोकांनी तिथे काम करावं. पण ओव्हर द पिरियड ऑफ इयर्स असं होतं की मग काही पॉलिटिकल डिसिजन घेतले जातात आणि ते वेव सरतो. मग तो कन्सेप्ट जो होतो की ट्रान्सपोर्टवर लोड होऊ नये वगैरे, हे म्हणून नंतर त्याचं हे होतं. तुमचं प्लॅनिंग करणं एक वेगळं, तुमच्या पार्ट पण त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रॉपरली होत नाही. नाही त्याचं काय आता नाव या डेज वी आर रिअली कन्सिडरिंग टू द मिक्स लँड युजेस ऑल्सो. मिक्स लँड इन द सेन्स रेसिडेन्शियल एरियामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या सोयी सुखसोयी पाहिजेत, शॉपिंगच्या वगैरे, हॉस्पिटल वगैरे पाहिजेत, तो दॅट इज रिक्वायर्ड टू बी प्रोव्हाइडेड. सो दॅट मिक्स लँड यूज कॉन्सेप्ट इज ऑल्सो कमिंग अप नाव. सो दॅट इज गोईंग टू सॉल्व दिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम. दॅट इज बट दॅट इज रिक्वायर्ड टू बी इम्प्लिमेंटेड आणि इम्प्लिमेंटेड अगेन not on the basis of the planners. We are not implementing agency, we are the only planning agency. The planning agency madhe jar implement karaycha asel ta punna apan tyas subject la yeto, political will and administrative acumen. Sir,